पश्चिम बंगालमधील 15 बूथवर फेर मतदान केलं जाणार आहे। गैरप्रकाराच्या तक्रारी आल्या होत्या आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा मतदान घेण्याचा निर्णय घेतलेला आहे। निकालाच्या 2 दिवस आधी इथे फेर मतदान होणार आहे। दक्षिण 24 परगणा जिल्ह्यातील 15 केंद्रांवर हे मतदान घेतलं जाईल। पश्चिम बंगालमध्ये 2 टप्प्यांमध्ये मतदान प्रक्रिया शांततेमध्ये पार पडली। एकूण 192 मतदारसंघांमध्ये मतदान झालं। उमेदवारांचं भवितव्य ईव्हीएम मध्ये सुद्धा बंद झालं। मात्र असं असताना 4 मे रोजी निकाल जाहीर होणार आहे। मात्र निकालाआधी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं मोठा निर्णय घेतलेला आहे। काही मतदान केंद्रांवर पुनर्मतदानाचे आदेश दिले। ईव्हीएम मध्ये फेरफार आणि मतदानादरम्यान झालेल्या कथित गोंधळाच्या तक्रारींची दखल घेत दक्षिण 24 परगणा जिल्ह्यातील 15 मतदान केंद्रांवर हे पुनर्मतदान सुरू करण्यात आलंय। संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ही प्रक्रिया पार पडणार आहे।